नमस्कार, मी प्राध्यापक राहुल सूर्यवंशी, भूगोलशास्त्र विभाग, दहिवडी कॉलेज दहिवडी. मानवी भूगोल या पुस्तकातील प्रकरण क्रमांक 2 लोकसंख्या यामधील स्थलांतर हा पाठ आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तर स्थलांतर म्हणजे एक व्यक्ती किंवा व्यक्तींचा समूह एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात तात्पुरता किंवा कायमस्वरूपीचा हालचाल करणे म्हणजे स्थलांतर होय. या स्थलांतराचे काही प्रकार केले जातात. त्या प्रकारांमध्ये दोन महत्त्वाचे प्रकार असतात, ते म्हणजे अंतर्गत स्थलांतर आणि दुसरं बहिर्गत स्थलांतर. अंतर्गत स्थलांतराचे पुन्हा 5 उपप्रकार केले जातात. त्यामध्ये प्रदेशाच्या आधारावर असणारं स्थलांतर, अंतराच्या आधारावर असणारं स्थलांतर, सामाजिक घटकांच्या आधारावर असणारं स्थलांतर, कालावधीच्या आधारावर असणारं स्थलांतर, तर ठिकाणांच्या आधारावर असणारं स्थलांतर. ह्या स्थलांतरामधील अंतर्गत स्थलांतर म्हणजे एका देशातील जे सीमा असतात त्या सीमांच्या मध्यभागी होणारं जे स्थलांतर असते ते म्हणजे आपण अंतराच्या आधारावर होणारं स्थलांतर असं विचारात घेत असतो. त्या अंतराच्या आधारावर होणाऱ्या स्थलांतराचे पुन्हा उपप्रकार केले जातात. त्या उपप्रकारातील पहिला उपप्रकार म्हणजे प्रदेशाच्या आधारावर असणारं स्थलांतर. प्रदेशाच्या आधारावर असणारं स्थलांतर हे एखाद्या देशाच्या सीमांतर्गत भागात होत असते. मग त्याचे 2 उपप्रकार केले जातात. त्यातील पहिला उपप्रकार म्हणजे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात होणारं स्थलांतर. मग उदाहरण द्यायचं झालं तर सातारा जिल्ह्यातून पुणे जिल्ह्यात होणारं जे स्थलांतर असते ते एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात होणारं स्थलांतर म्हणून विचारात घेतलं पाहिजे. मग साताऱ्यातून पुण्यात लोक जे स्थलांतर करत असतात त्याचं प्रमुख कारण काय असते, तर काही लोक शिक्षणासाठी स्थलांतरित होत असतात, काही रोजगारासाठी स्थलांतर होत असतात, काही मेडिकल फॅसिलिटी साताऱ्यापेक्षा पुण्यात चांगल्या उपलब्ध होतील म्हणून होत असतात. त्याला म्हणायचं एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात होणारं स्थलांतर. 2 नंबरचं जे अंतर्गत स्थलांतर आहे ते स्थलांतर एका राज्यातून दुसऱ्या राज्यात होणारं स्थलांतर. उदाहरणार्थ बिहारमधून महाराष्ट्रात होणारं स्थलांतर. बिहार हे आर्थिकदृष्ट्या मागासलेलं राज्य म्हणून भारतात ओळखलं जातं. मग त्या बिहारमधून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात लोक कामधंद्यासाठी किंवा व्यवसायासाठी येत असतात. त्या स्थलांतराला आपण एका राज्यातून दुसऱ्या राज्यात होणारं स्थलांतर असं म्हणत असतोय. दुसरा स्थलांतराचा प्रकार या ठिकाणी अंतराच्या आधारावर होणारं स्थलांतर असं आपण विचारात घेऊया. अंतराच्या आधारावर होणारं स्थलांतर हे 2 प्रकारे होत असते. जवळच्या अंतराचे स्थलांतर आणि दुसरं दूरच्या अंतराचे स्थलांतर. जवळच्या अंतराचे जे स्थलांतर असते ते शक्यतो एका गावातली गावात किंवा एका गावातून दुसऱ्या गावात, एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात असं होत असते. त्याला आपण जवळचे स्थलांतर म्हणत असतोय. हे कोणत्या कारणांसाठी होत असते, तर दैनंदिन जीवनात जे रोजगार करण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतात ते जवळच्या अंतराचं स्थलांतर असते. किंवा कॉलेजला येणारे विद्यार्थी खेडेगावातून शहरात सकाळी येतात आणि संध्याकाळी माघारी जातात, हे जे अंतर असते ते जवळच्या अंतराचं स्थलांतर असते. दुसरा जो स्थलांतराचा प्रकार आहे तो म्हणजे दूरच्या अंतराचे स्थलांतर. दूरच्या अंतराचे स्थलांतर हे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात किंवा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात स्थलांतर होत असते. त्याचबरोबर एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात होणारं स्थलांतर असेल, त्याचबरोबर एका देशातून दुसऱ्या देशात होणारं स्थलांतर असेल. हे जे स्थलांतर असते ते दूरच्या अंतराचं स्थलांतर असते. एका देशातून दुसऱ्या देशात स्थलांतर कधी होत असते, तर एखादा भारतासारख्या विकसनशील देशातून ज्यावेळी अमेरिका सारख्या प्रगत राष्ट्रात स्थलांतरित होत असतो तो कामधंद्यासाठी होत असतो किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या व्यवसायासाठी होत असतो. मग एखाद्याने इंजिनिअरिंग जर भारतात केलेलं असेल तर तो इंजिनियर झाल्यानंतर अमेरिकेतील नोकरी स्वीकारतो, कारण त्या ठिकाणी त्याला चांगल्या पद्धतीचा पगार मिळत असतो. त्याला आपण दूरच्या अंतराचे स्थलांतर म्हणत असतोय. त्याच्यानंतरचा तिसरा जो प्रकार आहे स्थलांतराचा तो सामाजिक घटकांच्या आधारावर होणारं स्थलांतर. सामाजिक घटकांच्या आधारावर होणारं जे स्थलांतर आहे त्याचे 2 उपप्रकार केले जातात, वैवाहिक स्थलांतर आणि दुसरं शैक्षणिक स्थलांतर. पहिलं जे वैवाहिक स्थलांतर आहे ते हिंदू धर्माप्रमाणे एका महिलेचं दुसऱ्या पुरुषाबरोबर ज्यावेळी लग्न होत असते त्यावेळी ती महिला नांदायला म्हणून एका गावातून दुसऱ्या गावात किंवा एका शहरातून दुसऱ्या शहरात जात असते किंवा एका देशातून दुसऱ्या देशात सुद्धा जात असते. त्या स्थलांतराला आपण वैवाहिक स्थलांतर म्हणत असतो. त्याच्यानंतर 2 नंबरचा जो प्रकार आहे तो शैक्षणिक स्थलांतर. म्हणजे शैक्षणिक कारणांसाठी एका विभागातून दुसऱ्या विभागात किंवा एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात लोक स्थलांतरित होत असतात शिक्षण घेण्यासाठी. मग खेडेगावात राहणारी लोक हायस्कूलसाठी जर खेडेगावात शिक्षण घेत असतील तर कॉलेजला जाण्यासाठी त्यांना तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. तालुक्याच्या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएशनचं त्यांना मिळणारं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर PG करण्यासाठी म्हणजे उच्च शिक्षणासाठी त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं. ह्या स्थलांतराला आपण शैक्षणिक स्थलांतर म्हणत असतोय. त्याच्यानंतर पुढे येणारा दुसरा स्थलांतराचा उपप्रकार आहे कालावधीच्या आधारावर होणारं स्थलांतर.
त्यामध्ये दोन उपप्रकार केले जातात, एक कायमचे स्थलांतर आणि दुसरे तात्पुरते स्थलांतर. आपण प्रथमतः कायमचे स्थलांतर बघूया. एखाद्या प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात एखादा व्यक्ती जाऊन कायमस्वरूपी जर राहिला तर त्याला आपण कायमचे स्थलांतर म्हणतो. त्याचं एखादं उदाहरण द्यायचं झालं तर ज्यावेळी एखादा व्यक्ती मगाशी सांगितल्याप्रमाणे भारतात इंजिनिअरिंग करून इंजिनियर झाला आणि त्याला भारतात मिळणारी सॅलरी जर कमी वाटत असेल तर तो अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान अशा प्रगत राष्ट्रात स्थलांतरित होतो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तो त्या ठिकाणी स्थायिक होतो आणि स्थायिक झाल्यानंतर तो पुन्हा आपल्या मायदेशी सुद्धा परतत नाही. त्याला आपण काय म्हणतो? कायमचे स्थलांतर. कायमचे स्थलांतराचं दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर ज्यावेळी इंटरकास्ट लग्न होत असते त्यावेळी एखाद्या महिलेने इंटरकास्ट लग्न केल्यानंतर बऱ्याच वेळा तिच्या स्वगृही तिला स्वीकारलं जात नाही आणि स्वीकारलं जात नसेल त्यावेळी ती कायमची स्थलांतरित होत असते. म्हणजे ज्या घरात ती सासरी गेलेली असते त्याच ठिकाणी ती राहत असते, आपण त्याला कायमचं स्थलांतर म्हणतो. तात्पुरतं स्थलांतराचे पुन्हा दोन प्रकार केले जातात. तात्पुरते म्हणजे तेवढ्या कालावधीसाठी होणारं स्थलांतर असते. मग त्यामध्ये दैनंदिन स्थलांतर असेल, हंगामी स्थलांतर असेल. मग दैनंदिन स्थलांतर कशाला म्हणायचं? तर एखादा विद्यार्थी ज्यावेळी खेडेगावात शिक्षण घेत असतो आणि ते शिक्षण झाल्यानंतर तो शहरात उच्च शिक्षणासाठी येतो त्यावेळी काही विद्यार्थी दररोज खेडेगावातून प्रवास करतात आणि शहरात जाऊन त्यांचं जे कॉलेज आहे ते कॉलेजचं टायमिंग संपल्यानंतर संध्याकाळी पुन्हा माघारी येत असतात, त्याला आपण दैनंदिन स्थलांतर म्हणतो. दुसरं उदाहरण जर दैनंदिन स्थलांतराचं द्यायचं झालं तर कामाधंद्यासाठी बाहेर पडणारा एखादा नोकरीसाठी कामगार असेल तर तो कामगार सकाळी कामावर जातो आणि संध्याकाळी पुन्हा स्वगृही परत येतो, त्याला आपण दैनंदिन स्थलांतर म्हणत असतोय. तात्पुरत्या स्थलांतराचं दुसरा उपप्रकार हंगामी स्थलांतर. हंगामी स्थलांतर म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे जे तीन हंगाम असतात त्या ठराविक हंगामांमध्ये एखादा व्यक्ती किंवा व्यक्तींचा समूह एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हालचाल करत असतो. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर ऊसतोड कामगार. महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रात अहमदनगर जिल्ह्यातील ऊसतोड कामगार अहमदनगर जिल्हा सोडून इतर सर्व जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होत असतात. ते स्थलांतर त्यांचं हंगामी असते. ज्यावेळी ऊस तोडणीला आलेला असतोय त्याच कालावधीत ती लोक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होत असतात. दुसरं जर हंगामी स्थलांतराचं उदाहरण द्यायचं झालं तर मान तालुक्यासारख्या दुर्गम किंवा पठारी भागावर ज्या ठिकाणी पाऊस कमी पडतो अशा भागात जी राहणारी मेंढपाळ लोक आहेत, ती मेंढपाळ लोक ज्यावेळी उन्हाळ्यात पाऊस कमी असेल आणि त्या मेंढरांना चारा कमी पडतो त्यावेळी ते उन्हाळ्याच्या सीझन चालू होत असताना वाई, पाचगणी, महाबळेश्वर अशा सातारा जिल्ह्यातीलच इतर ज्या ठिकाणी पाऊस चांगला पडतो अशा जिल्ह्यात अशा ठिकाणी स्थलांतरित होत असतात. आणि ज्यावेळी पावसाचा हंगाम सुरू होईल म्हणजे मे एंडिंगला किंवा जूनच्या सुरुवातीला ते पुन्हा स्वगृही परत येतात, त्याला आपण हंगामी स्थलांतर म्हणत असतोय. त्याच्यानंतरचा स्थलांतराचा उपप्रकार ठिकाणाच्या आधारावर होणारं स्थलांतर. आणि त्यामध्ये 4 उपप्रकार केले जातात. पहिले ग्रामीण भागातून नागरी भागात होणारं स्थलांतर. 2 नंबर नागरी भागातून नागरी भागात होणारं स्थलांतर. 3 नंबर ग्रामीण भागातून ग्रामीण भागात होणारं स्थलांतर आणि 4 नंबर नागरी भागातून ग्रामीण भागात होणारं स्थलांतर. त्यामध्ये ठिकाणाच्या आधारावर होणाऱ्या स्थलांतरात पहिला उपप्रकार आहे ग्रामीण भागातून नागरी भागात होणारं स्थलांतर. खेडेगावात बऱ्याच शिक्षणाच्या अपुऱ्या सोयी असल्यामुळे असे विद्यार्थी नागरी भागात स्थलांतरित होत असतात. त्याचबरोबर ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी नसल्यामुळे लोक शहरी भागात किंवा नागरी भागात स्थलांतरित होत असतात. त्याचं चांगलं उदाहरण द्यायचं झालं तर सातारा जिल्ह्यासारख्या खेडेगावांनी युक्त अशा जिल्ह्यात बरीच ग्रामीण भाग आहे. त्या ग्रामीण भागातून लोक नागरी वस्तीत म्हणजे पुणे किंवा मुंबई अशा ठिकाणी रोजगारासाठी व शिक्षणासाठी स्थलांतरित होत असतात. 2 नंबर नागरी भागात होणारं स्थलांतर म्हणजे एका नगरातून दुसऱ्या नगरात, एका शहरातून दुसऱ्या शहरात होणारं स्थलांतर हे शक्यतो व्यवसायासाठी किंवा उद्योगधंद्यासाठी, व्यापारासाठी, नोकरीसाठी होत असते. त्याचबरोबर उच्च शिक्षणासाठी होत असते. त्याचं चांगलं उदाहरण द्यायचं झालं तर पुण्यातून दररोज मुंबईला जाऊन पुन्हा संध्याकाळी पुण्यात माघारी येणारी लोक सुद्धा आपल्याला सांगता येतील. या उदाहरणाला आपण नागरी ते नागरी असं स्थलांतर म्हणू शकतो. नागरी भागातून नागरी भागात दुसरं जे होणारं स्थलांतर असते ते शिक्षणासाठी होत असते. म्हणजे मुंबई सारख्या ठिकाणी नव्या मुंबईतून जुन्या मुंबईत किंवा जुन्या मुंबईतून नव्या मुंबईत सुद्धा विद्यार्थी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी म्हणजे एका नगरातून दुसऱ्या नगरात स्थलांतरित होत असतात. 3 नंबरचं उदाहरण या ठिकाणी ग्रामीण भागातून ग्रामीण भागात होणारं स्थलांतर हे मोठ्या प्रमाणात होत असते. एका खेडेगावातून दुसऱ्या खेडेगावात जे शेतीतील वेगवेगळी कामधंदे असतात ते काम करण्यासाठी लोक किंवा कामगार शेतमजूर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होत असतात. लहान ग्रामीण भागातून मोठ्या ग्रामीण भागात विद्यार्थी हे समजा 5वी पर्यंत किंवा 4थी पर्यंत प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांच्या गावात जर हायस्कूलची सोय नसेल
तर ते लोक हायस्कूल मध्ये ते विद्यार्थी शिकण्यासाठी दुसऱ्या ग्रामीण भागात जात असतात. याला आपण ग्रामीण ते ग्रामीण स्थलांतर म्हणू शकतो. शेवटचं ठिकाणाच्या आधारावर असणारं स्थलांतर म्हणजे नागरी ते नागरी स्थलांतर. बरं, हे कट करता येईल ना? ठिकाणाच्या आधारावर होणारे जे स्थलांतर आहे त्यातील शेवटचा प्रकार आहे नागरी भागातून ग्रामीण भागात होणारं स्थलांतर. आता हे स्थलांतर मोठ्या प्रमाणात जे होत असते त्याचं सर्वात मूळ कारण असं असतंय, ज्यावेळी भारतात रिटायरमेंट ही 58 वर्ष किंवा 60 वर्षानंतर असते. एखादा व्यक्ती रिटायर झाल्यानंतर त्याला त्याच्या आरोग्याच्या सुविधासाठी, त्याचबरोबर त्याला चांगल्या पद्धतीने ऑक्सिजन मिळावा, त्याला असणाऱ्या शहरात राहिल्यानंतर जडलेल्या ज्या वेगवेगळ्या व्याधी आहेत त्या जर कमी व्हाव्यात असं वाटत असेल तर डॉक्टर त्यांना सल्ला देतात की तुम्ही शहरी भागातून ग्रामीण भागात जावा. तुमचं जे मूळ गाव आहे त्या ठिकाणी जर तुम्ही जाऊन स्थायिक झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन आणि मुक्त ऑक्सिजन मिळेल, त्यामुळे तुम्ही खेडेगावाकडे जा असा जर सल्ला डॉक्टरांनी दिला असेल तर अशी लोक ज्यावेळी रिटायरमेंट होतात किंवा रिटायर झालेली असतात ती लोक बऱ्यापैकी म्हणजे 80% लोक ही शहरातून ग्रामीण भागात स्थलांतरित झालेली आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने आपण आज मानवी भूगोलातील टॉपिक नंबर 2 लोकसंख्या त्यामधील आपण स्थलांतर हा छोटासा पार्ट पाहिला. धन्यवाद.